लाइफस्टाइल या आमच्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत समोसा. त्यासाठी साहित्य आहे 1/2 किलो मैदा. त्यामधील 1/2 कप मैदा आपण काढून घेतलेला आहे व त्याबद्दल आपण 1/2 कप कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. 1/2 कप तूप घेतलेले आहे. चवीनुसार मीठ आणि 1/2 चमचा ओवा घेतलेला आहे. प्रथम आपण एका बाउलमध्ये मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर ॲड करूया. हे दोन्ही आपण चाळून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपण मीठ घालूया, ओवा घालूया, त्यानंतर तूप घालून आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे मिश्रण मिक्स करत असताना आपल्या हातात आपण हे पीठ घ्यायचे आहे व हाताची मूठ घट्ट बंद करायची आहे. जर हे पीठ आपल्या हातातून निसटले तर समजावे की आपले तुपाचे प्रमाण जरा कमी झाले आहे. मग आपण त्यामध्ये अजून थोडे तूप ॲड करू शकतो. पण जर मूठ घट्ट बंद केल्यानंतर पीठ आपल्या हातात राहिले तर समजावे की आपले तूप बरोबर आहे. तुम्ही पाहू शकता पीठ माझ्या हातातून निसटत आहे, त्यामुळे मी अजून 2 चमचे तूप यामध्ये ॲड करते. आपण हे पीठ मळण्यासाठी जो मैदा घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लोअर घेतलेले आहे ते आपण फ्रीजमध्ये 1/2 तास आधी थंड करून घेतलेले आहे आणि हे मळण्यासाठी आपण थंड पाणी वापरणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपण थोडे थोडे पाणी ॲड करत चपातीच्या पिठाप्रमाणे एक घट्ट पीठ मळून घेऊया. आपले पीठ मळून झालेले आहे. आता आपण हे 1/2 तासासाठी झाकून ठेवणार आहोत. आता आपण भाजीची तयारी करूया. 6 ते 7 बटाटे आपण उकडून हाताने स्मॅश करून घेतलेले आहेत. वरून मीठ ॲड केलेले आहे. त्यानंतर मटार घेतलेले आहेत 1 वाटी. हे मटार आपण 10 मिनिटे पाण्यामध्ये बॉईल करून घेतलेले आहेत. तेल घेतलेले आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, मनुके, काजूचे तुकडे, कोथिंबीर, धना पावडर 1/2 चमचा, जिरा पावडर 1/2 चमचा, 1/2 चमचा कसुरी मेथी, गरम मसाला 1/2 चमचा, चाट मसाला 1/2 चमचा, आमचूर पावडर 1/2 चमचा आणि हळद 1/2 चमचा. 1/2 चमचा ओवा आहे आणि 1/2 चमचा बडीशेप घेतलेली आहे. प्रथम आपण हिरवी मिरची, आले, लसूण आणि बडीशेप यांची 1 चमचा पाणी घालून जाडसर पेस्ट करून घेऊया. आपल्या पॅनमध्ये तेल गरम झाल्यावर आपण त्यात ओवा घातलेला आहे. त्यानंतर आपण ही वाटलेली पेस्ट घालूया व 1 ते 2 मिनिटे परतून घेऊया. आता आपण मनुके आणि काजूचे तुकडे ॲड करूया.
तेही व्यवस्थित परतून घेऊया। मटार घातलेले आहेत, मटार व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण यामध्ये सर्व मसाले ऍड करूया। आता आपण यावर बटाटे घालूया। बटाट्यामध्ये आपण वरून मीठ घातलेलं आहे, आता हे सर्व मिश्रण एकजीव होईपर्यंत व्यवस्थित आपण परतून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपली भाजी व्यवस्थित परतून झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया व वरून कोथिंबीर घालूया। समोसे बनवायला घेऊया। आपण सुखा मैदा घेतलेला आहे आणि 2 चमचे मैदा पाण्यात मिक्स करून आपण त्याची पेस्ट करून घेतलेली आहे। प्रथम आपण एक गोळा घेऊन त्याची ओव्हल शेपमध्ये पोळी लाटून घेऊया। सुरीच्या सहाय्याने आपण ही पोळी मधून कट करूया। आता आपल्याकडे जे हाफ सर्कल आहे ते आपण ह्या डायरेक्शन मध्ये ठेवून त्याची लेफ्ट साइड फोल्ड करून त्याला मैद्याची पेस्ट लावूया। त्यानंतर राईट साइड ही त्या पेस्ट वर ठेवूया आणि हा कोण आपण उचलून त्याची जी जॉईंट केलेली बाजू आहे तिथे आपण एक छोटीशी फोल्ड देऊया। त्यानंतर आपण ह्यामध्ये मावेल एवढी भाजी भरूया। ही जी जॉईंट केलेली बाजू आहे ती आपल्या हाताच्या अंगठ्याकडे आली पाहिजे। अशा पद्धतीने हा कोन पकडून आपण त्यामध्ये भाजी भरायची आहे। भाजी व्यवस्थित दाबून घेऊया। त्यानंतर मधून एक छोटीशी फोल्ड देऊया। आता सर्व साइडला आपण मैद्याची पेस्ट लावून हा समोसा व्यवस्थित बंद करून घेऊया। अशा प्रकारे आपण समोसे बनवून घेऊया। मी तुम्हाला अजून एक समोसा बनवून दाखवते। एका साईडला कढईत आपण तेल गरम करत ठेवलेले आहे। अशा प्रकारे आपण सर्व समोसे बनवून घेऊया। Thank you.
गरम झालेले आहे, आपण यामध्ये आता समोसे सोडूया। हे समोसे तळायला वेळ लागतो, त्यामुळे अगदी मंद गॅसवर आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे आहेत आणि गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत आपल्याला हे समोसे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत। तुम्ही पाहू शकता आपले समोसे तळून तयार आहेत। तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।